उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ। सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ। ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% पासून सुरू। ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध, नियम व अटी लागू। जिल्हा परिषद निवडणुकीत वेंगुर्लेतील जनतेची उत्तम साथ मिळाली, यापुढे मते कशी वाढवता येतील यासाठी आमचा प्रयत्न असेल। नगरपालिका निवडणुकीत सुद्धा शिंदे शिवसेना आणि भाजप पक्षाकडून पैशांचा मोठ्या प्रमाणात वापर झाला, तरी पण आमचे 3 नगरसेवक निवडून आलेत। मात्र ज्या लोकांना आपण निवडून दिलं ती लोक पक्ष बदलतायत, अशांना पुढील निवडणुकीत जनतेनं प्रायश्चित्त दिलं पाहिजे, असं ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार वैभव नाईक यांनी वेंगुर्ले इथं सांगितलंय। जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्यानंतर प्रथमच त्यांनी वेंगुर्ले शाखेला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते की निवडणुकीच्या वेळीच आमच्यामध्ये फाटाफूट झाली। शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही अर्ज भरण्यात हे, कारण काही लोकांनी आमच्यामध्ये त्या लोकांनी त्यावेळीच पक्ष सोडला, परंतु त्यावेळी सुद्धा संजय गावडे असतील, विजय नाईक असतील, ह्या लोकांनी विश्वास दाखवला। इतर 3 उमेदवार सुद्धा आमच्या थोडक्या मतांनी पराभूत झाले, परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्हावर विक्रमण करत तेव्हा ठाकरे नेतृत्व करत असताना 9 जागा आपण मशाल चिन्हावर उभ्या केल्या आहेत आणि चांगली मतं मिळाली आहेत आणि त्यामुळे ही मतं कशी वाढवता येईल। कालच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण पाहिलं असेल की कशा पद्धतीने पैशाचा दोन्ही बाजूने वापर झाला, म्हणजे शिंदे गटाकडनं आणि भाजपकडनं 10,000 मत झाले आणि तरी पण आमचे 3 नगरसेवक निवडून आलेले आहेत, त्यांना सुद्धा मुख्य प्रवास घेण्याचं काम या ठिकाणी करूया। परंतु लोकांनी सुद्धा केलं की ज्या लोकांना आपण निवडून दिलं ते पक्ष बदलत आहेत, तर त्यावेळी लोकांनी सुद्धा त्याविरोधात पुढच्या निवडणुकीमध्ये त्यांना त्याचं प्रायश्चित्त दिलं पाहिजे की आज काय आमच्याकडे लोकांनी सत्ताधारी म्हणून दिले नाही, विरोधी पक्षाला आम्ही बसणार हे माहिती असून आम्हाला लोकांनी निवडून दिलं, तो विश्वासाला आम्ही सार्थ राहण्याचा प्रयत्न आम्ही केला पाहिजे।